नमस्कार मित्रों, मी तुमचा मित्र संबंधतज्ञ डॉक्टर उत्तम गवाणे। मित्रों, माणसाचा एक स्वभाव धर्म असते की कोणतीही गोष्ट करायला गेलं की त्या गोष्टीचं निगेटिव्ह बाजू आपण पहिल्यांदा बघतोय। तुम्ही कोणतेही सक्सेस मिळवण्यासाठी एखादं ध्येय ठरवता किंवा एखाद्या मोठ्या ध्येयासाठी तुम्ही प्रयत्न करायला सुरुवात करता, त्याचा प्लॅन करता, त्यावेळेला न कळतपणे तुमचं अंतर्मन त्यातील अडथळे आणि अडचणी तुम्हाला सांगत असते, ती गोष्ट न करण्याची कारणे तुम्हाला सांगत आहे आणि त्या गोष्टीमध्ये किती अडथळे आहेत, अपयशाची कोणकोणती कारणे आहेत, तुम्हाला कोणकोणत्या कारणामुळे अपयश येऊ शकते अशा सबबी तुमचं अंतर्मन तुम्हाला सांगायला लागते। समाजामध्ये असे अनेक लोक आपल्याला पाहायला मिळतात, ही एक निगेटिव्ह मानसिकता असते, निगेटिव्ह माइंडसेट असं त्याला म्हणता येईल। हे माइंडसेट म्हणजे एक प्रकारचा आपला स्वभाव आहे, आपली विचारसरणी त्या प्रकारची असते आणि ही विचारसरणी, नकारात्मक विचारसरणी आपल्या जीवनावर परिणाम करत असते। मग ही नकारात्मक विचारसरणी झाली कशी, आपला स्वभाव असा बनला कसा, तर लहानपणापासून आतापर्यंत कळत नकळतपणे वेगवेगळ्या मार्गातून आपल्या अंतर्मनावर ज्या ज्या विचारांचे प्रोग्रॅमिंग झालेले आहे, जे जे विचार आणि ज्या ज्या विचारांच्या सूचनांचे संस्कार आपल्या अंतर्मनात झालेले आहेत, त्या प्रकारचा आपला स्वभाव घडत असतो आणि तशा प्रकारची आपली विचारसरणी बनत असते। मग ही विचारसरणी बनली कशी, प्रत्येकाची विचारसरणी वेगवेगळी असते। आज एका दिवशी जर आपल्या कोल्हापूरमध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये जेवढे मुलं जमले असतील त्या सगळ्यांची विचारसरणी आता कोरी पाटीप्रमाणे असते, पण जसजसं त्यांच्या जीवनामध्ये वेगळ्या प्रकारचे अनुभव घडत जातात, त्यांच्या जीवनामध्ये वेगळ्या प्रकारचे लोक भेटत जातात, त्याप्रमाणे त्यांच्या स्वभावाची जडणघडण व्हायला लागते। ही नैसर्गिक विचारसरणी किंवा नैसर्गिक माइंडसेट असं याला म्हणता येईल आणि आपण याला मनाला चांगल्या विचारांचं प्रोग्रॅमिंगसुद्धा करू शकतो, म्हणजे कृत्रिमरित्या पॉझिटिव्ह विचारांचं प्रोग्रॅमिंग आपल्या मनात करू शकतो। हे कसं करायचं, मग यासाठी आपल्याला अंतर्मनाचं प्रोग्रॅमिंग करण्यासाठी अंतर्मनाच्या अवस्थेत जायला पाहिजे। अंतर्मनाच्या अवस्थेमध्ये आपण कधी कधी असतोय, तर एक तर ध्यानाच्या अवस्थेमध्ये आपण सबकॉन्शियस माइंडच्या लेवलला जातो आहे, संमोहनाच्या अवस्थेमध्ये, स्वसंमोहनाच्या अवस्थेमध्ये, त्यानंतर रिलॅक्सेशनच्या अवस्थेमध्ये असतानासुद्धा आपण आपल्याला चांगल्या सूचना देऊ शकतो आहे। याशिवाय स्वयंसूचना किंवा ऑटो सजेशनच्या माध्यमातून आपल्या मनाचं आपण चांगल्या प्रकारे प्रोग्रॅमिंग करू शकतो। याशिवाय उपवास, मौन, प्रार्थना यासुद्धा अंतर्मनाच्या अवस्था मानल्या जातात आणि याशिवाय रात्री झोपताना लगेच आणि सकाळी उठल्यावर डोळे उघडण्यापूर्वी या ज्या अवस्था आहेत या काळातसुद्धा तुम्ही तुमच्या सबकॉन्शियस माइंडला पॉझिटिव्ह विचारांच्या सूचना देऊ शकता। जे लोक रात्री झोपताना निगेटिव्ह विचार करतात त्यांच्यामध्ये निगेटिव्ह विचारांचं प्रोग्रॅमिंग होत असतं। आपण समाजामध्ये अनेक लोक असे बघतो की वेगवेगळ्या कारणातून, छोट्या मोठ्या अडचणीतून, संकटातून डिप्रेशनमध्ये जात असतात। हे लोक याच नियमातून डिप्रेशनमध्ये जातात की रात्री झोपताना ते सतत निगेटिव्ह विचार करत झोपतात, आता जीवनामध्ये काय राहिलं नाही, वाईट झालं, नुकसान झालं, अशा प्रकारचे निगेटिव्ह विचार करत झोपतात। सकाळी उठल्या पहिल्यांदा निगेटिव्ह विचार करतच त्या जीवनातील त्या वेळच्या त्या ज्या घटना त्यांच्या जीवनामध्ये घडल्या त्याचा विचार करत उठतात आणि रात्री झोपताना आणि सकाळी निगेटिव्ह विचारांचं वारंवार सुगत केल्यानं त्या डिप्रेशनमध्ये ते लोक जायला लागतात। जे अंतर्मनाच्या जे वेगवेगळे भाग आहेत, मी जसं सांगितलं की ध्यान, संमोहन, उपवास, मौन, प्रार्थना, रिलॅक्सेशन, यापैकी आपण सध्या फक्त रात्री झोपताना आणि पहाटे यावेळेस आपण आता इथे विचार करत आहोत। आपल्याला अंतर्मनाचं सहजपणे पॉझिटिव्ह प्रोग्रॅमिंग करण्यासाठी दररोज रात्री झोपताना रिलॅक्सेशनच्या माध्यमातून तुम्ही चांगल्या वेगवेगळ्या सूचना घेऊ शकता। या सूचना थेट तुमच्या अंतर्मनावर जाऊन तुमचं सकारात्मक विचारांचं प्रोग्रॅमिंग व्हायला मदत होते। मित्रो, यूट्यूबवर योग निद्रा नावाचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, ते एक रिलॅक्सेशन आहे की ज्यामध्ये चांगल्या वेगवेगळ्या सूचनासुद्धा आहेत की रोज रात्री झोपताना तुम्ही रिलॅक्सेशन ऐकलं तर तुम्हाला त्याचा फायदा होतोच। याशिवाय रोज सकाळी उठल्या चांगल्या विचारांच्या सूचना, पॉझिटिव्ह अफर्मेशन्स घेऊन जर तुम्ही उठला तर त्याचाही तुम्हाला फायदा होईल। यूट्यूबवर या प्रकारचं रोज सकाळी अंथरुणातून उठल्यानंतर हे ऐका अशा प्रकारचं मॉर्निंग अफर्मेशनचा एक व्हिडिओ माझा आहे, तो तुम्ही नक्की बघा, त्याचाही तुम्हाला फायदा होईल। अंतर्मनामध्ये सूचनांचं प्रोग्रॅमिंग आणखी कोणकोणत्या पद्धतीने करता येते या संदर्भात मी बोलणार आहे पुढच्या भागामध्ये। तोपर्यंत तुम्ही
मॉर्निंग अफर्मेशनचा माझा व्हिडिओ नक्की बघा, ऐका आणि रोज सकाळी सलग 21 दिवस त्या मॉर्निंग अफर्मेशन्स हेडफोनच्या माध्यमातून तुम्ही ऐका, तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा होईल. अनेकांना तसा अनुभव आलेला आहे, अनेकांनी मला तसं सांगितलेलं आहे, खूप चांगला त्याचा फायदा होईल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की भेटू, तोपर्यंत माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. थँक्यू मित्रांनो.